वेलकम टू चाळ, वेलकम टू चाळ. मुंबईत मराठी माणसाची सोडून ठेवताना हीच असा आमच्या भांडूपची मालवणी चाळ. भाडं कमी मेंटेनन्स कमी आम्ही शेजाऱ्यांकडून आपण किती होईल? हो चला. हय तुमका खाली 1 RK आणि वर 1 BHK असा. अरे वा एवढा डेव्हलपमेंट फ्लॅट मध्ये पण नाही गावचा. पण हकूक बाहेर जाऊचा लागता. काय? टेन्शन घेऊ नका, सार्वजनिक असत पण स्वच्छ असत, चिंपाची व्यवस्था असा आणि 24 तास पाणी. मग हे चला वहिनी तुमच्यासाठी खास एंटरटेनमेंट, नळ आणि त्यावर तुम्ही करू शकता भांडण. माका शिव्या पण येतात. मान भैया. राणे, सावंत, दळवी, तावडे, परब, पालव, गोसावी, आजू बाजू वर खाली सगळीकडे मालवणी लोक असत. अरे वा, म्हणजे मालवणीत गजाली होतलय. होय तर माका तुका हेकेटा हडतडे बोला तुम्ही मालवणी खडे खडे. वहिनी साळीत गॉसिप करू तुमच्या वयाच्या बायका पण असत. हा, माझ्याकडे विषय पण असत. साडीती लफडी, नळावरची भांडणं, सिरियल वर बोलू काही. दादांनो, हाय तुमका पत्ते खेळू, पार्टी करू, चाळीतली एक रूम खाली असा. चिअर्स चिअर्स. काय हो? दंडना दंडन. ओ, इथे रूम नको. किती गो ते बघा. त्याचं काय झालं? त्याच्या बायकोची आणि माझ्या बायकोची भांडणं असत. कशी काय? अहो, मागे आम्ही जिथे रवाक होतो ना, तिथे आमचे हे शेजारी होते. हा? चला. ओ थांबा, इथे शेजारी नाही होते.